ಅವರೇ ಅವರೇ ಕೆಲ್ಲಮ್ರೆ काले ಕಾಲ ಸತ್ತಾಯಿ ते मुझे 4 बोकरे नांतिया कर्रे तुझा बाप्पा खाली गुरु मात्र पोचताना रे ये बकरे किती जाऊन पुसून सुरू केल्यात रे बांधून गाली जाले रे काले बांधून घालचे गर्द्या गोट्याचे मातीचे बोकरे ते बांधून घालतात ये मातीचे बकरे तोंड सारतात रे हायब्रिड दिसता थो हायब्रिड काल सकाळी म्हणत पिओ नाही लाया तू हो काल म्हणता गर्द्यान गोट्याचे म्हणते ये कंचे पेटायची काम आहे आमगे तो एकलो काळो दो पेटो येता वरतावन कर्मा मुझे लगा ताचीन काम आंगेन गर्द्या गोट उस्तून गालारी वण्णी हल्ले नो 4 बोकरे वरून गेला म्हणता होय गे आणि घाले आय कॉम्पिटिशन म्हणून नाव दिले आता प्राइजही गेले ये बोकरे गेले ऍटलिस्ट प्राइज म्हणून गेले बोकरे म्हणून टाइम सोडते आता असतले रे काही नाही काही असतले काही मेळल्यार शोध केला ते नेमकं म्हणे असतले काही इकडे तुमगे पेटो आगिना आमगे रे कसा नाही रे पुरू तडला कोणचो तो रे ये मंगलो बेटो रे काढो तो रॉकी रॉकी हंगा माच्च्या वय वय तो ते तुझोच पेटो तर हा तुझोच पेटवतो लाट पोट कोणचो पेटो कोणचो पेटो मुन नाका राय ना पेटो मुन नाका रॉकी मुन रॉकी हे कळलं राखी आणि फुकी आहे तुझं ताचेन गा मा दी देता पैसे दी मग 4 बोकऱ्यांचे काल म्हणे तुवे रॉकी का पुकी म्हणे ओय फुकीत म्हणता ओय राय ना जागृत तू कोणाक जाल्यार उलय म्हणजे पेट्या उलय नाका जागृत पहिला सांगता तू खाऊ ताका तुला येते कॉम्पिटिशन म्हणून नाव दिले आता कॉम्पिटिशन गेले ये मुझे बोकरे गेले नाही आणि आता तू मग हे सांग मुझ्या रॉकीने तो तुझ्या बकऱ्या यायला मग कसं सांगता रे तू ते पोरताना पडेल आमच्या जुली ओटो पोरताना तो बोलता तो चिन का माती तुझी जुली घाला हॉटा रे जुली बांधून घाल रे ते गुडान घाल रे ते आमच्या जुलीच्या आऊ पडिता तू रॉकीच्या पुढे आमच्या घरात तो खाले करता रॉकी का दिसा सोडणार आहे रातीक माता का सोडचे रे कल हलकट पेटो या तुमचं बांधून घ्या अरे अलकल गिलकट मुनशी त्याला जागृत राह ना जागृत आऊ खाले म्हणते आमच्या घर आऊ करता मोठा करता शर्ट गंजी तू जर राखी डब्बे गेलो अगं पैसे पाटील कॉल करता बळे गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग कसं आहे रे तू बरं करता वाटत केला पळून काही आजी 30 लग्नातल्या पुरो रे करताना गोटा केला रे लहानसा एक करताना गोटा केला रे होय चढूच लहान घेऊन नाही लहानसा केला रे ये राय ना तू हे वर्ष करून नाही रे करताना गोटा एकटी करू नये हे मुझे तर आदल्या वर्षाचे 4 बोकरे दिसानातले केलं हे नव्हे की बकरे या वर्षाचे ते परो कारकोळ बेस झाले नाही रे ते आणले हा कारकोळ पेस्ता नियेचे नाही काय म्हणले रे नंतर हा काय म्हणले
म्हणलं बरे ऐकायला मका हा तेंगी ते करकोळ पेस्त आणि येजे म्हणे जनवरींत ते काही किनी गोळी पेस्ताना काही खाण गेले कोणारे सामा उडसना नाही बोकरे खाण गेले अवेंत खाण गेले हा हा कडला सिक्की बिद्दा आजच्या पेट्यान आदल्या वर्सा सगळ्यांच्या गर्दांगोट्यात एक एक वस्तू सोर आणणं आणि या वर्सा गर्दांगोटो उभो केला आणि लाट सोडटा वळे काय मिळे रे ना खाली गेलो काय मिळे हा ते ये कॉम्पिटिशनाक नाव दिलं म्हणी सारले वय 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 आता गर्दन गोटो गेला ताकद नाही रे कॉम्पिटिशना खातीर तो गेला 5,000 मिळतात नाही रे हो तशें न्ही ये आयले गी चेक करूंक वर येणार म्हणे पाला येता म्हणा रे फाल्यां येता तिंगी सकाळी हा तेर्रा ते आज आमच्या टायगरा सोडचे मरे घेऊन ने एपटी आम्ही मंगलो गण गेला ने मंगलो ओरिजिनल ब्लॅक अँड व्हाईट जाय ने तेरे पाल्या मिळल्या केला ऑल द बेस्ट बाय पूर तडला ये मंगालो हंग मच्छा वय वय तत्तू